पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. भारतीय जनता पक्ष पुरस्कृत वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे स्थानिक प्रकल्पग्रस्त टॅक्सी चालक मालक कल्याणकारी संस्थेचे टॅक्सी स्टँड पनवेल येथे ITI महाविद्यालयासमोर सुरू करण्यात आला आहे. या टॅक्सी स्टँडचे उद्घाटन भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते आणि उपमहापौर चारुशीला घरत यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी सदस्य आणि टॅक्सी चालक मालक उपस्थित होते. वंदे मातरम जनरल कामगार संघटनेच्या स्थानिक प्रकल्पग्रस्त चालक मालक कल्याणकारी संघटनेचे टॅक्सी स्टँड पनवेल येथील ITI महाविद्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. या स्टँडच्या उद्घाटन समारंभाला भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण छेड भगत, सभापती विकास खरत, प्रभाग समिती डचे अध्यक्ष राजू सोनी, नगरसेवक अनिल भगत, नितीन पाटील, तेजस कांडपिळे, अजय बहिरा, वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र खरत, रवी नाईक, मंगेश वाकडीकर, मनोहर मुंबईकर, विद्याधर मुकल, शंकर मात्रे, संतोष भिंगरे, टॅक्सी स्टँडचे अध्यक्ष जितेंद्र चिखलेकर, उपाध्यक्ष विजय जाधव यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. टॅक्सी चालक मालक संस्थेच्या उपक्रमाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी कौतुक करून त्यांना आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. आपण कुठेही शासकीय यंत्रणेला त्रास देता कामा नये. ज्या काही परवानग्या घ्यायच्यात त्या परवानग्या घेतल्या पाहिजेत आणि हे सगळं करत असताना त्याचबरोबरीने ग्राहकाला चांगल्यातली चांगली सेवा दिली पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही सगळेजण निश्चितपणे याचा पाठपुरावा कराल. ग्राहकांना, आपल्या रिक्षामध्ये बसणाऱ्या प्रवाशांना आपल्याकडून कुठलाही त्रास होणार नाही, या उलट त्याला जास्तीत जास्त कशी मदत करता येईल याचा प्रयत्न आपण करावा. एक एक रिक्षा चालक म्हणजे या वंदे मातरम जनरल कामगार संघटनेचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी राजदूत वाटला पाहिजे की त्याचं वागणं म्हणजे भाजपचं वागणं. तो जर चांगला वागतो याचा अर्थ भाजप याचा कार्यकर्ता चांगला वागत असणार असं म्हटलं पाहिजे. असं या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रयत्न व्हावा असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आग्रहाने सांगेन. आणि पुन्हा एकदा हे सगळे पदाधिकारी जे तुमच्या बरोबर या ठिकाणी आजवर या सगळ्या वाटचालीमध्ये राहिलेत, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन कुठलाही गैरसमज झाला, कुठल्याही पद्धतीनं आपल्या विसंवाद झाला, तर आपल्या या सगळ्या सहकाऱ्यांनी कामगार क्षेत्रात याच्यापूर्वी 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष काम केले, त्यांना याचा जास्त अनुभव आहे. कुठल्या पद्धतीचे गैरसमज निर्माण होतात, कुठले केले जातात मुद्दामून, कोणीतरी बलतच कोणीतरी पसरवतं, या सगळ्याचा त्यांना अनुभव आहे. तर कुठलाही प्रश्न तुमचा असला सोडवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही यांना आम्हाला कधीही संपर्क करा, आम्ही सातत्यानं तुमच्या सोबत आहोत इतकं या ठिकाणी सांगतो. आईची आणि बाळाची आईच्या मायेने काळजी घेणारे एकमेव हॉस्पिटल, स्त्रियांच्या गर्भधारणेसंबंधीच्या सर्व समस्यांवर अत्याधुनिक उपचार पद्धती, कर्करोग निदान व उपचार, सदृढ बालक क्लिनिक, नवजात बालक अतिदक्षता विभाग, डॉक्टर गणेश व डॉक्टर सुप्रिया वाकचौरी या तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांनी सर्वांना परवडणारे असे अत्याधुनिक सोयी सुविधांनी युक्त असे प्रगत मल्टी स्पेशालिटी मातोश्री हॉस्पिटल नैतिकता आणि विश्वासाची जपणूक करीत रुग्णांची सेवा करीत आहे. आमचा पत्ता आहे मातोश्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, तिरुपती आयकॉन बिल्डिंग, सेक्टर 20, कामोटे. संपर्क क्रमांक 8422992905 आणि 8422992507.